नमस्कार, मी देवयानी, प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर आणि न्यूट्रिशनिस्ट व तुम्ही पाहता सिनर्जी फिटनेस अँड वेलनेस क्लबचे सिनफिट हे एज्युकेशन चॅनेल. आपण नेहमी चर्चा करतो की मला मेटाबॉलिझम वाढवायचा आहे, माझा BMR कमी आहे, त्याचा BMR जास्त आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत हा मेटाबॉलिझम म्हणजे काय आणि BMR व बॉडी कंपोजिशन म्हणजेच आपल्या बॉडी टाईपचा काय संबंध आहे. सर्वप्रथम हा व्हिडिओ पूर्णपणे लक्षपूर्वक ऐका, कारण यानंतर तुम्ही स्वतःला कधीच दोष देणार नाही. मेटाबॉलिझम म्हणजे काय हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर मेटाबॉलिझम म्हणजे सायंटिफिक भाषेत प्रत्येक सजीवाच्या शरीरातील एक जैव रासायनिक क्रिया. अजून जर साध्या शब्दात सांगायचे असेल तर आपल्या शरीरात सतत जिवंत राहण्यासाठी ज्या इनव्हॉलेंटरी ज्या क्रिया चालू असतात, म्हणजेच ज्या बेसिक फंक्शनसाठी ज्या ॲक्टिव्हिटी चालू असतात त्या ॲक्टिव्हिटी म्हणजेच मेटाबॉलिझम. मग ह्या ॲक्टिव्हिटीज कुठल्या? तर ब्रीदिंग म्हणजे श्वासोश्वास, हार्टबीट, ब्लड सर्क्युलेशन्स, किडनी, लिव्हर, ब्रेन यासारख्या ऑर्गनचे महत्त्वाचे फंक्शन्स, तसेच शरीराची झीज होणे व दुरुस्ती व रिपेअरचे काम, हे सुद्धा एक मेटाबॉलिझमच आहे. तर BMR म्हणजे काय? तर BMR म्हणजेच बेसल मेटाबॉलिक रेट. शरीराचा ह्या ॲक्टिव्हिटीज ज्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी ज्या चालू आहेत या ॲक्टिव्हिटीजचा रेट म्हणजेच BMR. म्हणजेच शरीराचा विश्रांतीच्या वेळी, सापेक्ष विश्रांतीच्या वेळी कॅलरीज खर्च करण्याचा दर, या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीसाठी शरीराचा कॅलरीज खर्च करण्याचा दर म्हणजेच BMR. यावरून एक गोष्ट सिद्ध होते की आपला BMR ठरवतो की आपण लठ्ठ राहणार आहोत, फॅट राहणार आहोत की थीन. आपण ज्या कॅलरीज खातो त्या कॅलरीजपेक्षा जर आपला BMR जास्त असेल तर आपण ज्या कॅलरीज खातो त्या खर्च होतात आणि आपण लीन राहतो. पण आपण ज्या कॅलरीज खातो त्यापेक्षा जर आपला BMR कमी असेल तर आपण खाल्लेल्या कॅलरीज ह्या अनयूज होतात आणि त्या फॅटमध्ये स्टोअर होऊन आपण फॅट बनतो. तर अजून एक गोष्ट आज आपण जाणून घेणार आहोत, तर ती म्हणजे हा BMR आणि आपल्या बॉडी कंपोजिशनचा काय संबंध आहेत. मसल्स, बोन, ब्लड, वॉटर, ऑर्गन्स, इसेन्शियल फॅट आणि स्टोअर फॅट ह्या सर्व घटकां मिळून आपली बॉडी तयार होते. यापैकी मसल्स, ऑर्गन्स आणि इसेन्शियल फॅट हे जे टिश्यू आहेत, हे टिश्यू सगळ्यात मेटाबॉलिकली ॲक्टिव्ह टिश्यू आहेत. म्हणजे हे सतत क्रियाशील टिश्यू आहेत आणि आपला BMR हाय करणारे किंवा मेटाबॉलिझम वाढवणाऱ्या या टिश्यूचा सगळ्यात मोठा वाटा आहे. आपल्याला समाजात 3 बॉडी टाईपच्या व्यक्ती बघायला मिळतात. एक एंडोमॉर्फिक, की हे लोक, यांचा शरीराचा बांधा रुंद असतो, शरीरात फॅट जास्त असते आणि मसलची संख्या कमी असून यांचा BMR अतिशय कमी असतो. यांची सतत धडपड असते स्वतःचे वजन कमी करण्याचा, म्हणजेच फॅट कमी करण्याची. तर दुसरा प्रकार आहे इक्टोमॉर्फिक. इक्टोमॉर्फिक प्रकारामध्ये यांचे शरीर अतिशय स्किनी आणि थीन असते. यांच्या शरीरात फॅटही कमी असते आणि मसलसुद्धा कमी असते. यांचा BMR इतका प्रचंड हाय असतो की हे लोक जे कॅलरीज खातात त्या कॅलरीजसुद्धा यांच्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीसाठी कमी पडतात आणि शरीरसुद्धा यांचं खाल्लं जाते. आणि यांचा संघर्ष असतो वजन वाढवण्याचा, म्हणजेच मसल्स वाढवण्याचा. आणि तिसरा जो बॉडी प्रकार आहे मिझोमॉर्फिक, हे लोक मात्र गॉड गिफ्टेड असतात. यांची बॉडी डिफाईन असते. यांच्या शरीरात मसलही जास्त असतात आणि फॅट कमी असते. यांचा BMR छान सेट झालेला असतो. अशा प्रकारे आपल्याला हे 3 प्रकारचे बॉडी टाईप आपल्याला बघायला मिळतात. अजून सोप्या शब्दात जर सांगायचे असेल तर एक A व्यक्ती आहे आणि दुसरी B व्यक्ती आहे. A व्यक्तीच्या शरीरात खूप मसल्स आहेत, म्हणजेच ऑब्व्हियसली त्या व्यक्तीचा BMR खूप हाय असतो. BMR हाय असल्यामुळे ॲटोमॅटिक त्या व्यक्तीचे फॅट सगळं बॉडी फॅटमध्ये त्यांच्या कॅलरीज सगळ्या बर्न होतात, सगळ्या कॅलरीज खर्च होतात आणि ती व्यक्ती नेहमीसाठी लीन राहते. तर दुसरी जी B व्यक्ती आहे, तर B व्यक्तीच्या शरीरात मसल संख्या कमी असते. ऑब्व्हियसली त्या व्यक्तीचा BMR खूप डाऊन होतो. BMR डाऊन होत असल्यामुळे ती व्यक्ती ज्या कॅलरीज कन्झ्युम करते त्या खर्च होत नाही आणि ती व्यक्ती परत फॅट बनते. म्हणजेच या दृष्टचक्रात आपलं शरीर अटकते. या दृष्टचक्राला जर भेदायचे असेल तर आपल्याला
आपली बॉडी कंपोजिशन आणि BMR ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतात. तर ह्या बदलतात का? हो, ह्या नक्कीच बदलतात. बॉडी कंपोजिशन बदलायला आपल्याला थोडा पेशन्स घ्यावा लागतो, कारण ती ओव्हरनाईटमध्ये घडणारी घटना नाही आहे. तर BMR आपण बदलू शकतो. तो कसा? तर हे आपण बघणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये.